नमस्कार, मी मिसेस मंजिरी दाता. माझी 17 तारखेला नी रिप्लेसमेंट झाली आणि यावेळी डॉक्टरांनी नवीन टेक्निक वापरून जी सर्जरी केली त्याचे रिझल्ट्स एकदम फॅन्टास्टिक आहेत. मी इतकी खुश आहे की मला ऑपरेशन झाल्यानंतर व्हेरी लेस पेन, नंतर हेवीनेस जो असतो आपल्या गुडघ्याला, ह्या सगळ्या गोष्टी कणभरही जाणवल्या नाही आणि अक्षरशः चौथ्या दिवशी मी चालायला लागले आणि मला कुठल्याही प्रकारची भीती मनामध्ये, त्रास काहीही जाणवला नाही. आणि हे सगळं श्रेय डॉक्टर उमेश कुलकर्णी, डॉक्टर अमेय कुलकर्णी यांना जातं. आणि हॉस्पिटलमध्ये पण इतकं छान वातावरण, सगळा स्टाफ इतका हेल्पफुल आहे की कुठल्याही प्रकारची हयगय त्यांच्याकडनं झालेली आपल्याला जाणवत नाही. एकंदर कोणाला जर नी रिप्लेसमेंट करायची असेल तर मी सजेस्ट करेन, रेकमेंड करेन की बेस्ट वे तुम्ही डॉक्टर उमेश कुलकर्णी यांच्या संजीवन हॉस्पिटलमध्ये जा आणि बिनधास्तपणे आपली सर्जरी करून घ्या. जेव्हा स्टिचेस काढाल तेव्हा तुम्हाला वाटणारच नाही की आपली सर्जरी झालेली होती. थँक्यू व्हेरी मच अँड थँक्यू डॉक्टर कुलकर्णी. माझे नाव हरिचंद्र रंगनाथ थोरात. माझ्या मिसेसला 1 वर्षापासून गुडघ्याचा प्रॉब्लेम होता. तिला चालता पण येत नव्हतं, बसता पण येत नव्हतं. आणि मग माझ्या मुलाने आपलं संजीवन हॉस्पिटल येथे अमय डॉक्टर आणि उमेश डॉक्टर यांना दाखवलं. त्यांनी योग्य सल्ला दिला ऑपरेशनचा. मग त्यांनी ऑपरेशन केलं. ऑपरेशन सक्सेसफुल झालं. स्टाफ मेंबरनी खूप सहकार्य केलं. रात्री बेरात्री आम्ही केव्हाही त्यांना बोलवलेलं असेल त्यांनी लाखमोलाचं सहकार्य केलं आणि आम्हाला व्यवस्थित सर्व गोष्टी सहकार्य करून माझ्या मिसेसचे जे प्रॉब्लेम होते ते व्यवस्थित सहवाल केले आणि आता ती वेलसेट चालू शकते. दवाखान्यात तिने चालते. डॉक्टरांनी स्वतः ती चालायची प्रॅक्टिस घेतली, सर्व गोष्टी केल्या आणि याबद्दल आम्ही डॉक्टरांचे आणि हॉस्पिटलचे खूप खूप आभारी आहोत. Hello all, I am Palvinder Kaur Renu, 57 years old. I am a teacher by profession. 10 days back I slipped and had a fall at home. And I came to Dr. Ameya Kulkarni, Sanjivan Hospital. It was diagnosed that I had a knee fracture. Dr. Ameya Kulkarni suggested that I will have to go for a knee surgery. 10 days later, I got myself admitted and the surgery was performed on me by Dr. Umesh Kulkarni and Dr. Ameya. Doctors were very supportive. They made me very comfortable, and all the other staff members, the assistant doctors also were very good and efficient in their job. The surgery was performed. On the next day itself, I was told to walk on my own, and I was able to walk. It was really a good experience. Usually we don't like to go to hospitals, but I'm very thankful to Dr. Umesh Kulkarni and Dr. Ameya for helping me and making me recover so fast. Now I'm very confident and I can walk on my own. Thank you so much, doctors. Today is the 3rd day of my surgery, and can you believe me? I can walk without the walker. Thank you so much, doctors. हॅलो,
मी मिसेस आशा पाटील. ही माझी मुलगी आहे कार्तिकी पाटील. 8 वर्षापूर्वी मी माझ्या मुलीला 7 मंथमध्ये बर्थ दिला. ती फक्त 700 ग्राम होती आणि आज हे जी काही आहे 8 वर्षाची माझी मुलगी आता बघताय तुम्ही, हे सगळं आमच्या मॅडम शर्मिला कुलकर्णी मॅडममुळे आहे. मॅडमने तिला ॲट बर्थ माउथ टू माउथ ऑक्सिजन दिल्यामुळे आज माझी मुलगी माझ्यासोबत आहे. थँक्स टू मॅम. मॅम आमच्यासाठी खरोखर देव आहेत. थँक्स व्हेरी मच. थँक्यू सो मच मॅम. नमस्ते. मी डॉक्टर मधुकर शेवाळे. दिनांक 13 ऑक्टोबर 2021 रोजी माझ्या मनगटाला अपघात झाल्याने मी डॉक्टरांची संपर्क केला. मनगटाला अपघात झाल्याने थोडं सूज आली होती, परंतु एक्झॅक्ट किती लागलं ही कल्पना नाही आली. डॉक्टरांनी लगेचच हॉस्पिटलमध्ये यायची सूचना केली. इथे आल्यानंतर तात्काळ माझा एक्सरे काढण्यात आला. एक्सरे काढून झाल्यानंतर डॉक्टर अमेय कुलकर्णी यांनी तपासलं आणि त्याची तीव्रता लक्षात घेऊन ऑपरेशन लगेचच करावं लागेल असं त्यांच्या लक्षात आल्यावरती त्यांनी मला माझ्याकडनं मेडिकलचे जे काही रिपोर्ट आहेत ते त्या दिवशीच तयार करून घेतले आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता माझं ऑपरेट त्या ठिकाणी केलं. त्याच्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर मला ICUमध्ये शिफ्ट करण्यात आलं. वेळोवेळी डॉक्टर अमेय कुलकर्णी तिथे व्हिजिट देऊन तपासणी करून जात होते. विशेषतः नेक्स्ट डेला त्यांनी माझ्याकडनं जे बांधून झाल्यानंतर बोटांचे व्यायाम त्या ठिकाणी करून घेतले आणि मला हे लक्षात आणून दिलं की आता फुल प्लेज ऑपरेशन व्यवस्थित सगळं त्या ठिकाणी झालेलं आहे. मला असं वाटतं की इथल्या सुविधा आणि एकूणच ते ग्राफिकचं मला ते फर्स्ट टाईम मी ते पाहिलं, मला ते खूप आवडलं आणि त्याच्या माध्यमातून मला वाटतं खूप सक्सेसफुल माझ्या हाताचं हे झालेलं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. थँक्यू डॉक्टर कुलकर्णी. थँक्यू. माझा पाय खूप दुखत होता. मग मी इथं डॉक्टर कुलकर्णीकडे आले. त्यांनी खूप व्यवस्था घेतली. माझ्या पायाची ऑपरेशन केलं. माझा पाय क्लिअर झाला. मला एकदम व्यवस्थित चालता येतं. त्यांनी खूप सेवा केली. त्यांचा स्टॉप पण एकदम भारी आहे. मी लेफ्टनंट कमांडर SD कुलकर्णी, उपप्राचार्य, व्हाईस प्रिन्सिपल भोसला मिलिटरी कॉलेज. आत्ताच रिटायर्ड झालो 31 मार्चला. 2003 साली माझा खुबा एका अपघातात दुखावला गेला होता. त्यावेळेस एक ऑपरेशन करण्यात आलं होतं. त्यानंतर पुन्हा त्याच खुब्यावरती 2005 मध्ये पुणे येथे ऑपरेशन झाले आणि मी चालायला लागलो. जवळपास 16 वर्ष मी ते दुखणे अंगावर काढत होतो. एक दिवशी डॉक्टर शशांक कुलकर्णी यांनी माझी अवस्था बघितली आणि ते मला डॉक्टर उमेश कुलकर्णी यांच्याकडे घेऊन आले आणि हट्टाने सांगितलं की हे ऑपरेशन आपल्याला ताबडतोब केलं पाहिजे. आणि मग डॉक्टर उमेश कुलकर्णी, डॉक्टर अमेय कुलकर्णी, डॉक्टर हेमंत कुलकर्णी यांच्या टीमने जे प्रयत्न केले त्याचं फलित आज मला इथे दिसत आहे. मी 4 दिवसामध्ये चांगल्या प्रकारे उत्कृष्ट बरा झालो. खूप मोठी सर्जरी होती. या सर्जरीला लोक खूप घाबरतात, पण पॉझिटिव्हनेस जर आपल्याकडे असेल तर आपण लवकरात लवकर बरे होऊ शकतो असा मला माझा आत्मविश्वास होता आणि आहे. पण यासाठी मला संजीवन हॉस्पिटलचे खूप सहकार्य लाभले. माझं मोरल खूप हाय झालं आणि मी या संजीवन हॉस्पिटलमध्ये एका छोट्या अपघातानंतर ॲडमिट झालो. दुसऱ्या दिवशी माझ्यावर सर्जरी करण्यात आली आणि सर्जरी अत्यंत उत्तम प्रकारे झाल्याचं मला सांगण्यात आलं. मला कुठलाही त्रास झाला नाही. मी 4-5 दिवस अत्यंत आनंदाने सगळे औषधोपचार घेतले आणि आता मला चांगल्या प्रकारे चालता येत आहे. याबद्दल मी सगळ्या डॉक्टर्स, नर्सिंग स्टाफ, हॉस्पिटलचा स्टाफ आणि ज्या ज्या लोकांनी मला सहकार्य केलं
त्यांचे खूप आभार मानत आहे. सो हाऊ आर यू फिलिंग? छान वाटतं एकदम. पाचवा दिवस आहे आज. आज किती 5वाच दिवस आहे. एकदम छान. हो, एकदम छान. दोन्ही पायांचं केलंय. व्हेरी गुड. सांगू, परवा 15 दिवस होती. कसं वाटतंय? छान 15 दिवस झाले ऑपरेशनला. झाली परवा होतील. दुखताय का तुम्हाला काही? काही त्रास नाही मला. थँक्यू. कसं वाटतंय आई? खूप छान वाटतं. आजच माझं ऑपरेशन झालं, पण मला वाटतच नाही माझं ऑपरेशन झालं आहे. इतकं छान झालं. कशाचं ऑपरेशन झालं? गुडघ्याचं. म्हणजे ते झीज झाली की खाली त्याचं. आणि आता त्यांनी वरती पाय करायला लावलं तर मी छान व्यायाम केले दुपारी, आणि आता तो 90 अंशापर्यंत पाय माझा यायला लागला. मला जास्त छान वाटतंय चालणं. म्हणजे वॉकरशिवाय चांगलं वाटतं जास्त. हे म्हणजे सरप्राईज होतं. या परत. दुखत नाही, कळ येत नाही, रग लागली नाहीये. किती दिवस झाले आता? आजचा 5वा दिवस आहे माझा. आणि मी माझं सगळं करते, एकटी कोणाची मदत घेत नाही. माझं नाव मुकेश लाहोटी. मी मागच्या लॉकडाऊनमध्ये ॲक्सिडेंट झाल्यामुळे मला संजीवनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. त्याच्यानंतर माझे 4 ऑपरेशन झाले इथे. त्या 4 ऑपरेशन्स करताना स्टाफ, डॉक्टर्स आणि येथील सर्व जे पूर्ण सगळ्यांनी जे कॉप केलं, माझं जे 4 ऑपरेशन सक्सेस केले, व्यवस्थित केले, मला जे जीवदान मिळून गेलं त्याच्याने, नाही तर मी आयुष्यात अपंग झालो असतो आणि मला चालता आलं नसतं. पण डॉक्टरांचं जे गायडन्स आणि डॉक्टरांनी केलेलं उत्तम उपचार, त्याच्यामुळे माझा पाय एकदम उत्तम चांगला झाला आहे. आणि डॉक्टरांनी जेवढ्या काही गोष्टी सांगितल्या तेवढ्या मी पूर्णपणे फॉलो करत गेलो. तर आज माझा पाय एकदम व्यवस्थित झाला आहे. आता मला पूर्णपणे व्यवस्थित चालता येतं, काही अडचण येत नाही. आणि डॉक्टरांचे फार फार आभार आहे, सगळ्या स्टाफचे फार फार आभार. थँक्यू. This is my 4th day after surgery and I am very, very happy.